तर नमस्कार मित्रांनो, परत आपलं स्वागत आहे तुळसकर ब्लॉग्समध्ये. आज आपण आलो होते कलेश्वर मंदिराचे दर्शनाला. आता कलेश्वर मंदिर दर्शन घेऊया आपण. आता मी दर्शनातून बाहेर आलेलो आहे आणि दुसऱ्या मंदिरांची दर्शन घेत आहे. हा आहे कलेश्वरचा रथ. आपण आज सातेरी मंदिराचे दर्शन घेत आहोत. हे देव नितकरी मंदिर. सगळीकडे जत्रेची दुकानं लागलेली आहेत. आता आपण जरा जत्रा फिरूया.